आतापर्यंत आपण डॅक्सचे बेसिक्स बघितले, एम लँग्वेज बघितले, कॅल्क्युलेटेड कॉलम्स बघितले आणि मेजर्स बघितले. तर याच्यातला थोडासा फरक आपण परत एकदा बघूया. एम लँग्वेज आणि डॅक्समध्ये काय फरक आहे, कॅल्क्युलेटेड कॉलम्स आणि मेजर्समध्ये काय फरक आहे, आणि त्यानंतर आपण क्विक मेजर आणि मेजर टेबल हे दोन फीचर्स आहे पॉवर बी आयमध्ये, जे तुम्हाला मी प्रॅक्टिकली दाखवणार आहे की कसे यूज करायचे वगैरे आणि ह्याचा उपयोग काय. तर सर्वात प्रथम आपण एम लँग्वेज म्हणजे काय आणि डॅक्स लँग्वेज म्हणजे काय. आता एम लँग्वेज तुम्हाला समजलं असेल की पहिला फरक आहे की पॉवर क्वेरी एडिटरमध्ये एम लँग्वेज यूज केली जाते आणि डॅक्स जी आहे ती पॉवर बीआयच्या फ्रंट एंड साईडला यूज केली जाते. आणि जेव्हा आपण डेटा कनेक्ट करतो वेगवेगळ्या फाईल सोर्सला किंवा डेटाबेस सर्व्हरला, त्यावेळेस आपण जी फाईल डेटा कनेक्ट करतो, एक्सट्रॅक्ट करतो, ट्रान्सफॉर्म करतो आणि लोड करतो, त्यावेळेस आपल्याला एम लँग्वेज ऑटोमॅटिक जनरेट होते. म्हणजे जर तुम्ही ह्या ज्या स्टेप्स बघितल्या, जिथं की तुम्हाला हा कोड जनरेट झालेला दिसतोय, तर तो ऑटोमॅटिक जनरेट झालेला असतो, ते एम लँग्वेज आहे. आणि जर डॅक्स जर म्हटलं तर ते आपल्याला फक्त रिलेशनल मॉडेल अनालाइज करण्यासाठी यूज केलं जातं, जिथं की आपण हे फॉर्म्युला आहे, जिथं की कॅल्क्युलेट हे फंक्शन यूज केलेलं आहे. तर अशा पद्धतीने भरपूर असे फंक्शन्स आहेत डॅक्स फॉर्म्युल्यामध्ये जिथं आपण यूज करणार आहोत, जसं की कॅल्क्युलेट, फिल्टर कॉन्टेक्स्ट, त्यानंतर सम, ॲव्हरेज, असे बरेचसे जे आहे ते आपण मेजरसाठी यूज करू शकतो. आणि तेच आपण ह्या डॅक्स फंक्शन्समध्ये यूज करणार आहोत. नंतर कॅल्क्युलेटेड कॉलम्स आणि मेजर्सचा फरक बघूया. तर कॅल्क्युलेटेड कॉलम्स, पहिली गोष्ट की रो कॉन्टेक्स्ट असतात. म्हणजे काय असतं ना की एक कॉलम क्रिएट करतो आपण, ॲडिशनल कॉलम. म्हणजे तुम्ही आता स्क्रीनशॉट बघितला इथे, तर ह्या इथे आपण एक ॲडिशनल कॉलम क्रिएट केला आणि तो प्रत्येक रोला एक एक नवीन व्हॅल्यू जनरेट करतो. तर त्यामुळे काय होतं ना की ॲज अ स्टॅटिक व्हॅल्यू आपण जनरेट करतो, त्याच्यामुळे त्याची फाईलची साईज इन्क्रीज होते टेबलच्या. परंतु अ, हा जो मेजर आहे, आपण जे मेजर्स क्रिएट करतो व्हिज्युअलायझेशनच्या साईडला, ते फिल्टर कॉन्टेक्स्टवर वर्क होतात. म्हणजे ते ॲज अ सेपरेट ॲग्रिगेटेड व्हॅल्यूज असतात आणि ते काही टेबलमध्ये नवीन कॉलम ॲड करत नाही, फक्त व्हॅल्यूज क्रिएट करतात. आणि त्यानंतर त्याच्यामुळे त्याची काय आहे ना, साईज इन्क्रीज होत नाही फाईलची. आता इथं जेव्हा आपण नवीन कॉलम करतो, एखादा कॉलम इथे चेंज केला, काही केलं, तर याचं पूर्ण टेबल रिफ्रेश होतो आणि इथे फक्त ते पर्टिक्युलर रिपोर्टमध्ये ते रिफ्रेश होतो. त्यामुळे परफॉर्मन्स जरा चांगला असतो जेव्हा आपण डॅक्स मेजर्स क्रिएट करतो तेव्हा, आणि कॅल्क्युलेटेड कॉलममध्ये परफॉर्मन्स थोडा इम्पॅक्ट होऊ शकतो. आणि पहिली गोष्ट, कॅल्क्युलेटेड कॉलम्स प्रायमरी यूज फॉर फिल्टरिंग डेटा इन रिपोर्ट्स. फिल्टर करण्यासाठी आपण यूज करतो जास्त करून कॅल्क्युलेटेड कॉलम. आणि मेजर जे आहे ते ॲग्रिगेटिंग व्हॅल्यूज इन रिपोर्ट व्हिज्युअल्स. तर अशा पद्धतीने हे फरक आहे कॅल्क्युलेटेड कॉलम्स आणि मेजर्समध्ये. आता आपण बघूया की क्विक मेजर्स आणि मेजर टेबल असे दोन फीचर्स आहेत, ते आपण कसे यूज करू शकतो. भरपूर युजफुल आहे, जे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर पॉवर बी मध्ये पहिलं फीचर आहे क्विक मेजर म्हणून. आता इथे क्विक मेजर म्हणून एक ऑप्शन अवेलेबल आहे इथे, जे आपण इथे क्रिएट करू शकतो. म्हणजे काय होतं ना, आपण आतापर्यंत जो काही मेजर्स, म्हणजे इथे हा ऑर्डर क्वांटिटीचा जो फॉर्म्युला लिहिला आहे, तर डॅक्स सिंटॅक्स आहे हा. तर ह्या डॅक्स सिंटॅक्स मध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला काहीतरी कोडिंग लिहावं लागतं, आणि बऱ्याच वेळा आपल्याला काही वाटतं की आपल्याला हे कोडिंग जमतंय की नाही, किंवा आपल्याला व्यवस्थित लिहिता येतंय की नाही. त्यासाठी पॉवर बीआयने थोडं एक नवीन फीचर दिलेलं आहे क्विक मेजर म्हणून, की जिथं काय करतं ना, ते थोडंफार आपल्याला हेल्प करतं की काय करायचं आपल्याला. क्विक मेजरमध्ये इथे जर क्लिक केलं तुम्ही इथे, तर इथे ऑप्शन्स अवेलेबल आहे ॲव्हरेज काढण्यासाठी पर कॅटेगरी, फिल्टर्स, टाइम इंटेलिजन्स, रनिंग टोटल वगैरे, मॅथमॅटिकल ऑपरेशन्स, हे आपण यूज करू शकतो. म्हणजे जर बघितलं मी आता की मिनिमम पर कॅटेगरी, तर इथं असं सिलेक्ट केलं तर मी ॲड व्हॅल्यू काहीतरी काय करतो की इथे मी ही ऑर्डर क्वांटिटी ती इथे देतो, आणि मला इथं कॅटेगरी लेट्स से नंबर. तर ऑर्डर नंबरच्या मॅक्झिमम काय आहे ते काढायचं जर असेल, आणि मी जर ॲड केलं, तर याचा ऑटोमॅटिक कोड जनरेट होईल. जो डॅक्सचा जो फॉर्म्युला आहे ना, तो ऑटोमॅटिक क्रिएट होईल, आणि त्यानंतर आपण हे फॉर्म्युलाज यूज करू शकतो. परंतु आता इथं कसं आहे ना, इथं बघितलं की मिनिमम एक्स म्हणून एक फंक्शन ऑलरेडी लागलंय, त्यानंतर कीप फिल्टर्स, कॅल्क्युलेट हे फंक्शन्स यूज झाले, आणि त्यानुसार आपल्याला मग मग हे मेजर आपण इथे क्रिएट करू शकतो. तर हे झालं एक
ऑटोमॅटिक डॅक्स जनरेट करण्याचा फीचर जे आपण यूज करू शकतो. त्यानंतर एक सजेशन विथ को पायलट म्हणून पण एक ऑप्शन आहे. इथं आता माझ्याकडे डिसेबल्ड आहे कारण की मला ते परमिशन्स नाही आहे. परंतु जेव्हा इथं आपण असं इथं जेव्हा हे ऑप्शन्स असेल तर तिथं आपण नॅचरल लँग्वेजमध्ये म्हणजे इंग्लिशमध्ये आपण काही क्वेश्चन्स विचारू शकतो. म्हणजे की जसं की मला टोटल सेल्स इन अ पर्टिक्युलर मंथ असं सांगितलं, लेट से टोटल मंथ्स इन अ जानेवारी मंथ, तर असं टाकलं तर ते ऑटोमॅटिक डॅक्स फॉर्म्युला जनरेट करून देतं. तर ते पण ऑप्शन आहे, परंतु आपल्याला हे यूज करताना भरपूर काळजी घ्यावी लागते कारण की जे काही कोड जनरेट होतो ते आपल्याला एकदा रिव्ह्यू करावा लागतो व्यवस्थित की तो डेटा बरोबर देईलच की नाही, किंवा जो डेटा आपल्याला कॅल्क्युलेट केलेला आहे या फॉर्म्युल्याने तो व्यवस्थित येतोय का नाही हे चेक करणं गरजेचं असतं. त्यामुळे हे यूज करताना थोडी काळजी घेणं गरजेचं असतं. शक्यतो नाही यूज केलं तरी चालेल, आपण स्वतःहून हे फॉर्म्युले लिहिले तरी थोडं आपलं स्किल हे इम्प्रूव्ह होतं ऑटोमॅटिक. त्यामुळे मी तर हे जास्त करून यूज करत नाही कारण गरज पडत नाही. आणि इथलं कसं आहे ना, थोडे स्पेसिफिक फीचरच दिलेले असतात. म्हणजे तुम्ही बघा, ॲव्हरेज पर कॅटेगरी, फिल्टर व्हॅल्यू, टाइम इंटेलिजन्स असे थोडेफार दिलेले, पण रेफरन्ससाठी आपण यूज करू शकतो. ते काही यूज केलेच पाहिजे ना असं काही नाही. तर आता मला तर काय हे यूज करायचं नाही, तर मी आता याला डिलीट करतो, जेणेकरून आपलं जे प्रोजेक्ट आहे तो क्लीन राहील. तर हे झालं क्विक फीचर बद्दल. आता एक नवीन फीचर आहे जे की मेजर टेबल म्हणून असते. तर इथे आता आपल्याला एक एंटर डेटा म्हणून एक ऑप्शन आहे. म्हणजे काय असतं ना की एक मेजर टेबल म्हणून किंवा आता इथं बघितलं तर इथे एक न्यू टेबल म्हणून एक ऑप्शन आहे. तर न्यू टेबल एक ऑप्शन आहे इथे, राईट अ डॅक्स एक्सप्रेशन टू क्रिएट अ न्यू टेबल. म्हणजे आपण एक नवीन टेबल क्रिएट करू शकतो. त्याने काय होतं ना की जे काय आता आपण सपोज हा जो मेजर क्रिएट केलाय, जेवढे काही मेजर्स असतील म्हणजे आपले जवळपास प्रोजेक्टमध्ये एक 25-30 मेजर्स आपण क्रिएट केले आणि आपल्याला ते फक्त सेपरेटली एका टेबलमध्ये ऑर्गनाईज करून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला व्हिज्युअलायझेशनमध्ये यूज करायला सोपे जातील. त्यासाठी आपण हे न्यू टेबल म्हणून फीचर आहे ते यूज करू शकतो. त्यासाठी काय करावं लागतं, हे न्यू टेबल म्हणून जे ऑप्शन आहे, म्हणजे इथे न्यू न्यू टेबल हे यूज करा, किंवा इथे एक एंटर डेटा म्हणून आहे, तर याच्यावर क्लिक केलं तर एंटर डेटा म्हणून पण एक ऑप्शन आहे, जिथं की आपल्याला एक ते कॉलम एम्प्टी कॉलम क्रिएट होईल. आणि मी याला नाव देतो मेजर टेबल्स. याला लोड करतो. त्यानंतर आपलं जेव्हा लोड झाल्यानंतर हा एक टेबल इथं ॲज अ सेपरेट टेबल आलेला आहे आणि इथं एक कॉलम हा एम्प्टी, आता याच्यात काही डेटा नाही. तर आपण काय करू शकतो की इथे आता तुम्ही याच्यात बघितलं डेटा व्ह्यू मध्ये पण, आणि याच्यावर जर गेले मेजर टेबलमध्ये, तर हा डेटा एम्प्टी म्हणजे याच्यात काहीच नाही, एकच कॉलम आहे. तर काय करू शकतो ना आपण, आता सपोज आपल्याला इथला जो ऑर्डर क्वांटिटी हा जो मेजर आपण क्रिएट केलेला आहे डॅक्स मेजर, याच्यावर काय क्लिक करायचं आणि याच्या होम टेबलवर जायचं. आणि इथे तुम्ही बघायचे मेजर टूल्सच्या ऑप्शन्समध्ये होम टेबलमध्ये इथं मला मेजर टेबल्स हे सिलेक्ट करायचे. तर काय होईल ना की हा जो मेजर आहे ना तो ह्या टेबलमध्ये मूव्ह होईल, आणि हा जो कॉलम आहे आता आपल्याला याची गरज नाही, तर आपण याला काय करू शकतो, डिलीट करू शकतो. याला डिलीट करा. आणि अ, आता बघा की हे केल्यानंतर आता तुम्ही बघा की हा टेबल जो आहे तो मेजर टेबल म्हणजे याचा आयकॉन चेंज झालेला आहे. म्हणजे बाकीच्यांचं असं कसं टेबलचं आयकॉन आहे, परंतु याचा जो आहे मेजरचा आयकॉन झालेला आहे. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने जेवढे सगळे मेजर्स ठेवायचे ते आपण ह्या टेबलमध्ये ठेवू शकतो, जेणेकरून आपण जेव्हा व्हिज्युअलायझेशन मध्ये यूज करू तेव्हा आपल्याला पटकन ते आपल्याला इथून रेफर करता येईल. प्रत्येक टेबलमध्ये जायची गरज नाही की मी कुठे काय लिहिलंय, त्यामुळे तो कोणते मेजर्स कुठे क्रिएट केले ते करण्याची गरज नाही. आपल्याला ह्या पर्टिक्युलर टेबलमधूनच सर्व मेजर्स डॅक्स मेजर्स आपण ह्या व्हिज्युअलायझेशन मध्ये यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपण न्यू टेबल हे फीचर यूज करू शकतो. आणि जेव्हा आपला खूप मोठा प्रोजेक्ट असतो तेव्हा खूप सारे मेजर्स असतात आणि त्यावेळेस हे नक्कीच उपयोगी आहे. त्यामुळे आपण हे फीचर यूज करायला पाहिजे. तर बरेचसे पॉईंट्स आपण या सेशनमध्ये कव्हर केले. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका.